व्हॉट इज जीएसटी? जीएसटी म्हणजे काय? जीएसटी लागू होण्यापूर्वी भारत देशातील प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स घेतले जात होते. फॉर एक्झाम्पल आहे एक्साइज ड्युटी, कस्टम ड्युटी, वॅट, एंटरटेनमेंट टॅक्स, सेंट्रल सेल्स टॅक्स, सर्व्हिस टॅक्स एक्सेट्रा. अशा प्रकारचे भरपूर टॅक्स देशातील प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या दराने घेतले जात होते. 1 जुलै 2017 पासून हे सगळे टॅक्स रद्द करून एक सिंगल टॅक्स घेण्यात आले. त्याचे नाव आहे जीएसटी. जीएसटी हे वन नेशन वन टॅक्स या प्रणालीवर चालतो. जीएसटी म्हणजे नेमके काय? जीएसटी म्हणजे जी स्टँड फॉर गुड्स, एस स्टँड फॉर सर्व्हिसेस, टी स्टँड फॉर टॅक्स. जीएसटी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. आता तुम्हाला माहीत आहे जीएसटी म्हणजे काय? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. तर जीएसटी कलेक्ट करण्यासाठी गव्हर्नमेंटने 2 वेगळे भाग विभागले आहे. त्यात पहिला आहे इंट्रास्टेट, सेकंड आहे इंटरस्टेट. इंट्रास्टेटमध्ये 2 प्रकारची जीएसटी कलेक्ट केला जातो. त्यात आहे सीजीएसटी आणि एसजीएसटी. इंटरस्टेटमध्ये आयजीएसटी कलेक्ट केला जातो. आता इंट्रास्टेट, इंटरस्टेट, सीजीएसटी, एसजीएसटी, आयजीएसटी याचा अर्थ काय हा प्रश्न पडला असेल. इंट्रास्टेट म्हणजे विदिन अ स्टेट. जेव्हा गुड्स आणि सर्व्हिसेसची खरेदी किंवा विक्री हा स्टेटच्या स्टेट म्हणजे राज्याच्या राज्यात होत असेल तर सीजीएसटी आणि एसजीएसटी अप्लिकेबल होतात. इंटरस्टेट म्हणजे बिटवीन टू स्टेट. जेव्हा गुड्स आणि सर्व्हिसेसची खरेदी किंवा विक्री एका राज्यातून दुसऱ्या राज्यात होते तेव्हा आयजीएसटी हे अप्लिकेबल होते. सीजीएसटी आणि एसजीएसटी हे जीएसटीचे 2 कंपोनंट्स आहेत. सीजीएसटी म्हणजे सेंट्रल गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. सीजीएसटी हा टॅक्स सेंट्रल गव्हर्नमेंटला दिला जातो. एसजीएसटी स्टेट गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. एसजीएसटी हा टॅक्स स्टेट गव्हर्नमेंटला दिला जातो. आयजीएसटी इंटिग्रेटेड गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. आयजीएसटी सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारा कलेक्ट केला जातो. त्यानंतर स्टेट आणि सेंट्रलमध्ये समान भागात समाविष्ट केल्या जातात. जीएसटी कलेक्ट करण्यासाठी खालील 5 टॅक्स स्लॅब तयार करण्यात आले. फर्स्ट टॅक्स स्लॅब आहे 0 रेटेड, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 0%. सेकंड लो रेटेड, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 5%. थर्ड आहे स्टँडर्ड रेटेड फर्स्ट स्लॅब, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 12%. फोर्थ आहे स्टँडर्ड रेटेड सेकंड स्लॅब, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 18%. फिफ्थ आहे हायली रेटेड, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 18%. तर कोणत्या स्लॅबमध्ये कोणते आयटम लिस्ट कोणते गुड्स येतात हे तुम्ही इथं पहा. जसं फर्स्ट आहे 0 रेटेड, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 0%. 0% म्हणजे इथे कसल्याही प्रकारचा टॅक्स आपल्याला द्यायची गरज नाही. तर गुड्समध्ये 0 रेटेडमध्ये येते एसेन्शियल कमोडिटीज लाईक फूड ग्रेन्स, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, मिल्क, साल्ट एक्सेट्रा. सर्व्हिसेसमध्ये येईल चॅरिटेबल ट्रस्ट ॲक्टिव्हिटीज, ट्रान्सपोर्ट ऑफ वॉटर, यूज ऑफ रोड्स अँड ब्रिजेस, पब्लिक लायब्ररी, ॲग्रिकल्चर रिलेटेड सर्व्हिसेस, एज्युकेशन अँड हेल्थ केअर सर्व्हिसेस एक्सेट्रा. सेकंड स्लॅब आहे लो रेटेड, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 5%. इथे गुड्समध्ये तुम्हाला येईल कॉमनली यूज्ड आयटम्स लाईक LPG सिलेंडर, टी, कॉफी, ऑइल, हनी, व्हेजिटेबल्स, स्पायसेस, स्वीट्स एक्सेट्रा. सर्व्हिसेसमध्ये येईल रेल्वे ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस, बस ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस, टॅक्सी सर्व्हिसेस, एअर ट्रान्सपोर्ट, होटेल प्रोव्हाइडिंग फूड अँड बेवरेजेस एक्सेट्रा. थर्ड स्लॅब आहे स्टँडर्ड रेटेड फर्स्ट स्लॅब, ज्याचा रेट ऑफ जीएसटी आहे 12%. इथे गुड्समध्ये येईल कन्झ्युमर गुड्स, बटर, घी, ड्राय फ्रूट, जॅम, जेली, सॉसेस, पिकल्स अँड मोबाईल फोन्स एक्सेट्रा. सर्व्हिसेसमध्ये येईल प्रिंटिंग जॉब वर्क, गेस्ट हाऊस,
services related to construction business. Number 4, standard rated second slab, ज्याचा रेट ऑफ GST आहे 18%. गुड्समधील मार्बल, ग्रेनाइट, परफ्यूम, मेटल आयटम्स, कम्प्युटर, प्रिंटर, मॉनिटर, CCTV एक्सेट्रा. सर्व्हिसेसमधील कुरिअर सर्व्हिसेस, आउटडोर कॅटरिंग, सर्कस, ड्रामा, सिनेमा, एक्झिबिशन्स, करन्सी एक्सचेंज, ब्रोकर सर्व्हिसेस इन शेअर ट्रेडिंग एक्सेट्रा. 5वा स्लॅब आहे हायली रेटेड, ज्याचा रेट ऑफ GST आहे 28%. गुड्समधील लक्झरी आयटम्स, मोटरसायकल अँड एअर पार्ट्स, लक्झरी कार्स, पान मसाला, वॅक्यूम क्लीनर, डिशवॉशर, AC, वॉशिंग मशीन, फ्रीज, टोबॅको प्रोडक्ट्स, एरिएटेड वॉटर एक्सेट्रा. सर्व्हिसेसमधील 5 स्टार हॉटेल अकोमोडेशन, अम्युजमेंट पार्क, वॉटर पार्क्स, थीम पार्क्स, कसिनो, रेस कोर्स, IPL गेम्स, एअर ट्रान्सपोर्ट एक्सेट्रा. तुम्हाला इथे खाली वेबसाईट दिलेली आहे www.cbec.gov.in, सेंट्रल बोर्ड ऑफ एक्साईज अँड कस्टम्स. इथे तुम्ही कोणता प्रोडक्ट, कोणता गुड्स, कोणत्या GST, कोणत्या टॅक्स स्लॅबमध्ये येते इथे तुम्ही पाहू शकता. थँक्यू फॉर वॉचिंग.